नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी MPSC या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण महाराष्ट्रातील समाज सुधारक पाहत आहोत. या अगोदर समाज सुधारक महत्त्वपूर्ण कव्हर केलेले आहेत. मागील 19 भागामध्ये महत्त्वपूर्ण महाराष्ट्रातील समाज सुधारक कव्हर केलेले आहेत परिश्रमी. त्यामुळे जर तुम्ही ते पाहिले नसेल पाहून घ्या. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसेच आय बटनमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. आज आपण या महाराष्ट्रातील समाज सुधारकांचा हा 20वा भाग आहे. या भागामध्ये आपण महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबद्दल परिश्रम माहिती पाहणार आहे आणि पॉईंट टू पॉईंट तुम्हाला एक्झाम बेसिस आम्ही या लेक्चरमध्ये कव्हर केलेले आहेत पॉईंट्स. सो लेक्चर तुम्ही पूर्ण पहा विद्यार्थी मित्रांनो. तत्पूर्वी लेक्चर सुरू करण्या अगोदर जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल किंवा अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन लेक्चरचे अपडेट तुम्हाला मिळत जाईल. सो लेक्चरला आपण सुरुवात करू. महर्षी धोंडो केशव कर्वे यांचा जन्म आहे 18 एप्रिल 1858 साली रत्नागिरी जिल्ह्यातील शेरवली या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. त्यांचं मूळ गाव आहे मुरुड या ठिकाणी आहे. ओके. आईचं नाव आहे लक्ष्मीबाई. त्यांचं प्राथमिक शिक्षण हे मुरुड येथेच पूर्ण केलं. प्राथमिक शाळेमध्ये शिक्षण घेत असताना त्यांनी सोमन गुरुजी यांच्याकडून त्यांना लोकसेवेची प्रेरणा मिळाली. ओके. 1881 साली मुंबईतील रॉबर्ट मनी हायस्कूलमधून त्यांनी 10वी पर्यंत शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर 1884 मध्ये मुंबईतील विल्सन कॉलेजमधून त्यांनी गणित विषयातून BA पदवी प्राप्त केली. लक्षात ठेवा. एल्फिस्टन हायस्कूलमधून त्यांनी शिक्षकाची नोकरी केली. महत्त्वपूर्ण आहे. जेव्हा BA पदवी प्राप्त केली त्यानंतर त्यांनी काही काळ एल्फिस्टन हायस्कूलमध्ये शिक्षकाची नोकरी त्यांनी केली. ओके. त्यानंतर 1891 ते 1914 पर्यंत त्यांनी पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमध्ये गणित विषयाचे प्राध्यापक होते. लक्षात ठेवा. 1891 ते 1914 पर्यंत पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजचे गणित विषयाचे प्राध्यापक होते. ओके. 1891 मध्ये पहिल्या पत्नीच्या मृत्यूनंतर मुंबईतील शारदा आश्रमातील गोदूबाई या विधवेशी पुनर्विवाह 1893 मध्ये त्यांनी केला. ओके. विवाहानंतर गोदूबाईंचे नाव आहे ते आनंदबाई ठेवले होते. लक्षात ठेवा. विधवा पुनर्विवाह करणारे हे दुसरे समाजसुधारक आहेत महर्षी धोंडो केशव कर्वे. ओके. त्यानंतर 1892 मध्ये डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे आजीवन सदस्य बनले. ओके. लक्षात ठेवा. डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे ते आजीवन सदस्य बनले 1892 मध्ये. 31 डिसेंबर 1893 मध्ये वासुदेव विनायक परांजपे यांच्या घरी वर्धा या ठिकाणी विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना केली आणि या मंडळीचे एकूण 25 नियम होते. ओके. 1894 मध्ये पुण्यातील आपल्या घरी पुनर्विवाह कुटुंबाचा मेळावा त्यांनी घेतला होता. त्यानंतर 1895 मध्ये विधवा विवाहोत्तेजक मंडळाचे नामकरण आहे ते विधवा विवाह प्रतिबंधक निवारक मंडळ असं करण्यात आलं. लक्षात ठेवा. महत्त्वपूर्ण आहे. विधवा विवाहोत्तेजक मंडळाचे नामकरण आहे 1895 मध्ये विधवा विवाह प्रतिबंधक निवारक मंडळ. महर्षी धोंडो केशव कर्वे हे 1899 पर्यंत या संस्थेचे चिटणीस होते. लक्षात ठेवा. महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर 14 जून 1896 मध्ये पुण्यामध्ये सदाशिव पेठेमध्ये रावबहादूर भिडे यांच्या वाड्यात अनाथ बालिकाश्रमची स्थापना करण्यात आली. लक्षात ठेवा. बालिकाश्रमाची स्थापना आहे 14 जून 1896 मध्ये पुण्यामध्ये सदाशिव पेठेतील रावबहादूर भिडे यांच्या वाड्यामध्ये. आश्रमाचे अध्यक्ष होते राघो भांडारकर आणि सरचिटणीस महर्षी कर्वे होते. लक्षात ठेवा. अध्यक्ष राघो भांडारकर आणि सरचिटणीस महर्षी कर्वे होते. उद्देश होता की विधवांना शिक्षण देऊन स्वावलंबी बनवणे, विधवांमध्ये वैचारिक जागृती करणे, विधवांचे दुःख हलके करण्यासाठी त्यांना मानसिकरित्या सक्षम बनवणे किंवा सशक्त बनवणे, विधवांना मदत करून शिक्षणाची व्यवस्था त्यांची करणे, हा अनाथ बालिकाश्रमाची स्थापना करण्यामागचा उद्देश होता. लक्षात ठेवा. तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात यावरती, त्यामुळे इम्पॉर्टन्स आहे. त्यानंतर प्लेगच्या साथीमुळे ही संस्था आहे ती हिंगणे येथे स्थलांतरित करावी लागली. लक्षात ठेवा. अनाथ बालिकाश्रमाचे स्थलांतर नंतर हिंगणे येथे करण्यात आलं आणि कायमस्वरूपी ते तिथंच प्रस्थापित झाले. रावबहादूर गणेश गोविंद गोखले यांनी हिंगणे येथे 6 एकर जागा व 750 रुपये संस्थेच्या उभारण्यासाठी दिले होते. लक्षात ठेवा. महत्त्वपूर्ण आहे. 14 जून 1946 मध्ये आश्रमाच्या सुवर्ण महोत्सववेळी म्हणजे 50 वर्ष कंप्लीट झाल्याच्या निमित्ताने या संस्थेचे नाव बदलून हिंगणे स्त्री शिक्षण संस्था आणि त्यानंतर महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्था असे ठेवण्यात आले होते. लक्षात ठेवा. सुवर्ण महोत्सववेळी त्या संस्थेचे नामकरण आहे हिंगणे स्त्री शिक्षण संस्था असे करण्यात आलं आणि त्यानंतर सुद्धा महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्था असे करण्यात आलं. ओके. 4 मार्च 1907 मध्ये पुण्यातील लाकडी पुलाजवळ डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या जुन्या वाड्यात महिला विद्यालयाची स्थापना करण्यात आली. पुढे हे विद्यालय सुद्धा हिंगणे येथे नेण्यात आले. लक्षात ठेवा. महिला विद्यालयाची स्थापना 4 मार्च 1907 मध्ये. विद्यार्थी मित्रांनो, या ज्या संस्था स्थापन केलेल्या आहेत त्यांचा सिक्वेन्स लक्षात ठेवा. सिक्वेन्सवर प्रश्न जास्त विचारले गेलेले आहेत. ओके. त्यानंतर 1910 मध्ये स्त्रियांच्या उद्धारासाठी आमरण कार्य करणारे कार्यकर्ते निर्माण व्हावेत यासाठी निष्काम कर्ममठाची
स्थापना त्यांनी केली होती. लक्षात ठेवा. निष्काम कर्म मठाची स्थापना 1910 मध्ये त्यांनी केली होती. ओके. 1915 मध्ये या तिन्ही संस्थेचा कार्याचा विस्तार वाढला गेल्याने त्यात काम करणारे सेवक सेविकांचे एकत्रीकरण करून हिंगणे येथे महिला आश्रमाची स्थापना करण्यात आली. ओके. 1915 मध्ये महिला आश्रमाची स्थापना त्यांनी केली होती. जेव्हा ते जपानमध्ये गेले होते तेव्हा जपानमधील स्थापित महिला विद्यापीठाची त्यांनी पार्श्वभूमी घेऊन 3 जून 1916 मध्ये महिला विद्यापीठ पुणे येथे स्थापन करण्यात आलं. ओके. त्याची पार्श्वभूमी आहे, लक्षात ठेवा, बॅकग्राऊंड आहे जपान महिला विद्यापीठाची. मॉडर्न लक्षात घेता भारतामध्ये एक महिला विद्यापीठ असावं यानुसार त्यांनी 3 जून 1916 मध्ये महिला विद्यापीठाची पुणे येथे स्थापना केली. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, महिला विद्यापीठाची स्थापना ही पुण्यामध्ये झाली. त्यानंतर ते काही कारणास्तव ते मुंबईमध्ये हलवण्यात आले. ओके. या महिला विद्यापीठाचं बोधवाक्य आहे संस्कृता स्त्री पराशक्ती. लक्षात ठेवा. त्यानंतर 1917 मध्ये या विद्यापीठाअंतर्गत अध्यापिका विद्यालय स्थापन करण्यात आलं 1917 मध्ये. ओके. 1955 मध्ये या अध्यापिका विद्यालयाचं नाव आहे ते पार्वतीबाई अध्यापिका विद्यालय होतं. लक्षात ठेवा, महत्त्वपूर्ण आहे. 1920 मध्ये सर विठ्ठलदास ठाकरसी यांनी महिला विद्यापीठाला 15 लाख रुपयांची देणगी दिली होती. त्यामुळे महिला विद्यापीठाला त्यांच्या आईचं नाव देण्यात आलं. श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ असे ठेवण्यात आलं. ओके. महत्त्वपूर्ण आहे, लक्षात ठेवा. 15 लाख रुपयाची देणगी दिल्यामुळे त्यांच्या आईचं नाव त्या विद्यापीठाला ठेवण्यात आलं. ओके. श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ. त्यानंतर 1929 ते 32 या काळामध्ये त्यांनी युरोप, अमेरिका, आशिया, आफ्रिकेच्या खंडातील देशांचा त्यांनी दौरा केला होता. 1932 मध्ये महिला विद्यापीठाचे कार्यालय मुंबईत हलवण्यात आलं. त्याचं कारण ट्रस्ट आणि विद्यापीठामध्ये वाद झाला होता आणि तो वाद कोर्टामध्ये गेला होता आणि कोर्टाच्या निकालानंतर ह्या विद्यापीठाचं मुख्यालय आहे ते मुंबईमध्ये हलवण्यात आलं. ओके. 1935 मध्ये महाराष्ट्रातील ग्रामीण भागात शिक्षणाचा प्रसार होण्यासाठी त्यांनी महाराष्ट्र ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळाची त्यांनी स्थापना केली. महत्त्वपूर्ण आहे, महाराष्ट्र ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळाची स्थापना कुणी केली असा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. इम्पॉर्टन्स आहे. नंतर 1 जानेवारी 1944 मध्ये समता संघाची स्थापना केली. त्याचं ध्येय होतं सर्व प्रकारचे भेदाभेद मिटवणं, सर्व प्रकार विशेषाधिकार संपवणं, सर्व स्त्री पुरुषांच्या कल्याणाचा पुरस्कार करणं हा उद्देश वा हे ध्येय समता संघ स्थापन करण्यामागचं होतं. 1 जानेवारी 1944 मध्ये समता संघाची स्थापना महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केली होती. ओके. मानवी समता नावाचे 8 पृष्ठाचे वृत्तपत्र यासाठी सुरू केलं होतं. लक्षात ठेवा. त्यानंतर 1948 मध्ये जाती निर्मूलन संघटनेची स्थापना सुद्धा त्यांनी केली. ओके. महत्त्वपूर्ण आहे. 1949 मध्ये SNDTला विद्यापीठाचा दर्जा प्राप्त झाला. ओके. महत्त्वपूर्ण आहे, लक्षात ठेवा. 1957 मध्ये आकाशवाणीस दिलेल्या मुलाखतीत इच्छा तिथे मार्ग हे आपल्या जीवनाचे सूत्र त्यांनी सांगितलं होतं. लक्षात ठेवा. इच्छा तिथे मार्ग हे जीवनाचं हे सूत्र कुणी सांगितलं आहे तर महर्षी धोंडो केशव कर्वे. ओके. 1958 मध्ये जन्मशताब्दी वर्ष मुंबईतील ब्रेसबॉम स्टेडियममध्ये साजरा करण्यात आलं. ओके. त्याचप्रमाणे त्यांचं आत्मचरित्र आहे आत्मवृत्त हे आत्मचरित्र त्यांनी मराठीमध्ये 1928 मध्ये लिहिलं. त्यानंतर ह्याच आत्मचरित्राचं अनुवाद लुकिंग बॅक म्हणून त्यांनी त्याचा अनुवाद इंग्रजीमध्ये केला आहे 1936 मध्ये. त्यांचा मृत्यू आहे 9 नोव्हेंबर 1962 मध्ये पुणे जिल्ह्यातील हिंगणे या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला. ओके. आता त्यांना सन्मानित करण्यात आलेल्या पदव्या व पुरस्कार पाहूया. बनारस हिंदू विद्यापीठाने त्यांना डी.लिट ही पदवी 1942 मध्ये दिली. पुणे युनिव्हर्सिटीने डी.लिट ही 1951 मध्ये, SNDT विद्यापीठाने डी.लिट ही पदवी 1955 मध्ये, मुंबई युनिव्हर्सिटीने LLD ही पदवी 1957 मध्ये दिली. तर महत्त्वपूर्ण असे पुरस्कार पद्मभूषण 1954, पद्मविभूषण 1955, तर भारतरत्न हा पुरस्कार 1958. ओके. आणि भारतरत्न प्राप्त करणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती म्हणजे महर्षी धोंडो केशव कर्वे. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो परीक्षाभिमुख माहिती पाहिलेली आहे. जर लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या सर्कलमधील विद्यार्थी मित्रांना शेअर करायला विसरू नका. लेक्चर समाप्ती करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन लेक्चरची अपडेट तुम्हाला मिळत जाईल. तुर्तास इथंच थांबू, भेटू पुन्हा पुढील लेक्चरमध्ये.